ब्रेकनंतर तुम्ही सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आत्ता आपण भेटणार आहोत अशा अभिनेत्याला ज्याच्या आवाजाचा जादू आपण आत्ता पाहायला लागलो आहे, त्याच्या अभिनयाचा जादू आपण पाहतोय. अभिनेता म्हणजे श्रेयस तळपदे आणि श्रेयसचा बड्डेसुद्धा आहे, त्यामुळे मी सेलिब्रेशन पण केलं आहे. त्याचा पुष्पा सिनेमाचा जो मस्त त्याचा असा फॅन क्लब तयार झाला त्याच्याबद्दल विचारला आहे आणि अजून धमाल देखील केली आहे. या पाहून घ्या. खरं तर मी श्रेयस सरांचं इंटरव्ह्यू नेहमी केलं आणि मी नेहमी सुरुवात असं केलं आहे की हाय मी श्रेयस, कोणाच्या निशांत, कधी निहाल, कधी अभिषेक जागीरदार, तर कधी इक्बाल. खूप प्रेम केलं तुम्ही यांच्यावर आणि असंच प्रेम घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो आहे. आणि आता सर तुम्ही असं वगैरे सर किती भारी आहे, काय सांगाल याबद्दल? नाही, सगळ्यात आधी तर थँक्यू सो मच. हा इतका सुंदर तुम्ही केक आणला माझ्या बड्डेच्या निमित्ताने, सो थँक्स फॉर दॅट. केक खरंच खूप छान आहे. आणि दुसरं म्हणजे काय बोलू, म्हणजे मला सुद्धा इतकं ते गमतीदार वाटतं आहे की डबिंग फिल्मचं केलं, त्याचं खरंच इतकं कौतुक होतं, इतकं प्रेम मिळतं आहे. आणि आर्टिस्ट सर म्हणजे भुकेलाच असतो नेहमी आहे ना या गोष्टींसाठी, तो कुठल्याही पद्धतीने लोकांचं प्रेम मिळावं. पण डबिंगसाठी इतका म्हणजे या लेवलचा रिस्पॉन्स मिळेल असं खरंच कधी वाटलं नव्हतं. सो आय एम व्हेरी हॅपी, व्हेरी इलेटेड विथ द रिस्पॉन्स. आणि हे प्रेम असंच प्रेक्षकांचं सदैव राहो, बस हीच देवाचरणी प्रार्थना आहे. श्रेयस सर, तुम्ही लायन किंगच्या वेळी पण सांगितलेलं की एवढं असं होईल हे तुम्हाला माहिती नव्हतं. जेव्हा तुम्हाला कळलं तेव्हा ह्या सिनेमाची सुरुवात कुठून झाली पुष्पाची? लायन किंग कुठेतरी कारणीभूत आहे, कारण आमचे जे डबिंग डिरेक्टर आहेत अबुलजी, त्यांनी लायन किंगचं माझं काम बघितलं होतं, तेव्हा ते त्याच्यामध्ये इन्वॉल्ड होते. आणि पुष्पाचं जेव्हा करायचं ठरलं तेव्हा त्यांनी माझं नाव सांगितलं आमच्या प्रोड्युसरना, की कारण दे वर लुकिंग फॉर ॲन ॲक्टर टू डू द डबिंग. सो त्यांना एक नोन फेस हवा होता, एक सेलिब्रिटी हवा होता. सो त्यांनी सांगितलं की आपण श्रेयस सरांना विचारूया का. त्याने लायन किंग ऑलरेडी केलं आहे आणि असं काहीतरी आपण बघूया कसं वाटतंय ते. सो त्यांनी मला विचारलं आणि मी सुद्धा लायन किंग नंतर असं काही केलं नव्हतं. बरं, मेन लाईन ऑफ वर्क डबिंग तसं काही नसल्याकारणाने यू डोंट रिअली फोकस ऑन दॅट. त्यांनी विचारल्यावर मलाही असं वाटलं, कारण पुष्पा फिल्म येते हे मी ऐकलं होतं आणि अल्लू अर्जुन आहे हे माहिती होतं. अल्लू अर्जुन इज वन ऑफ माय फेवरेट्स. सो मी म्हटलं की ठीक आहे, मी ॲटलीस्ट फिल्म एकदा बघतो आणि मग मी सांगतो काय ते. मग फिल्म बघितल्यावर मी फिल्मच्या प्रेमातच पडलो आणि म्हटलं हे असं काहीतरी करायला मला निश्चितपणे आवडेल. कारण काय ना, ॲज अन ॲक्टर मी आत्तापर्यंत कधीच अशी फिल्म केली नाही आहे. पुढे करीन नाही करीन मला माहीत नाही. मग म्हटलं अशी फिल्म आपण ॲटलिस्ट ॲज व्हॉइस ऑफ पुष्पा तरी असली पाहिजे हिंदीमध्ये आणि आपण प्रयत्न करूया. सो वी स्टार्टेड वर्किंग ऑन इट आणि थिंग्स स्टार्टेड फॉलिंग इन प्लेस. आम्ही त्याचं सॅम्पलिंग केलं, व्हॉइसचं कसं असावं काय असावं ते त्यांना आवडलं आणि डबिंग केलं. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला. डब झाल्यानंतर जेव्हा ट्रेलर रिलीज झाला हिंदीचा, तेव्हा मला थोडंसं टेन्शन आलं की अरे बापरे, यु नो ज्या स्केलची ही फिल्म ते ज्या पद्धतीने रिलीज वगैरे करणार त्यांनी जी दिसते आता अशी, इट इज मॅसिव्ह. सो आय होप पीपल लाईक इट. आणि जो रिस्पॉन्स त्यानंतर मिळायला लागला त्याबद्दल मी काय बोलू. म्हणजे इट इज अन हम्बलिंग एक्सपिरियन्स. मला इतकं प्रेम लोकांचं, इतके फोन कॉल्स, इतके मेसेजेस, इतक्या रील्स, पुष्पाच्या डायलॉगवर गाणी वगैरे, हे म्हणजे कधीच माझ्या बरोबर असं घडलं नाही. सो येस, आय एम एक्स्ट्रीमली हॅपी. पण कुठे ना कुठे तुम्ही नेहमी सांगता युअर वाईफ इज युअर बिगेस्ट क्रिटिक. त्यांना पहिल्यांदा कसं वाटलं ते ऐकून वगैरे? खरं सांगायचं तर तिनेही माझा आवाज ओळखला नाही. म्हणजे ती म्हणाली की हा तुझा आवाज वाटतच नाही आहे. कारण ऑफकोर्स आम्ही त्या म्हणजे मी आवाज बेस लावून थोडा वेगळा, त्याचा स्वॅग वेगळी, त्याची बॉडी लँग्वेज आणि ॲटिट्यूडप्रमाणे तो आवाज वेगळा केला होता. माझा नॉर्मल आवाज तसा नाही आहे. सो आम्ही जेव्हा डबिंगची सुरुवात केली तेव्हा अर्ली मॉर्निंग जाऊन मी करत होतो, कारण थोडा त्याला बेस मिळावा. सो तसं सगळं केल्याकारणाने ती बोलली की हा मला कळतच नाही आहे हा तुझा आवाज, आणि तुझा आवाज असाही वाटू शकतो ह्याच्यावर माझा विश्वास आहे. म्हणजे ती बोलली खूप मस्त वाटतं आहे, जे काय वाटतं आहे त्याच्या कॅरेक्टरला खूप सूट होतं आहे हा प्रकार. सो ह्याच्यात बघू कसं होतं आहे. आणि मग नंतर त्याच रिॲक्शन्स येऊ लागल्या सगळ्या येऊन. सो ऑफकोर्स शी वॉज ऑल्सो व्हेरी हॅपी. पण सर एवढा आवाज परफेक्ट बसला आहे, म्हणजे आता तुम्ही आता सांगितलं की श्रेयस मला तू डायलॉग बिलॉग मारायला सांगू नको, पण सर एक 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 डायलॉग सर कम ऑन. ॲक्च्युली तुला एक दुसरा डायलॉग आहे.
तो जंगलमध्ये त्याचा ॲक्शन सीन होतो आणि त्याच्यानंतर तो एकाला मारतो त्या मुरलीला आणि त्यानंतर तो बोलतो की यहाँ किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया मैं, राज करने को आया मैं. पण या सगळ्यानंतर ना मला खूप भारी गोष्ट वाटते की हे दोन इंडस्ट्रीचं एकत्र येणं आहे का श्रेयस सर. म्हणजे वेन शरद केळकर सरांनी ज्या बाहुबलीमध्ये आवाज दिला त्या दोन इंडस्ट्री एक झाले. आज पुष्पासारखा सिनेमा ज्या सगळीकडे डब होतोय आणि सेलिब्रिटीज लाईक यू, द ॲक्टर्स लाईक यू आर गिव्हिंग व्हॉइसेस, ही दोन इंडस्ट्रीचं एक होतं आणि तेव्हा आपण जाऊन इंडियन इंडस्ट्रीला मोठं करतो असं तुम्हाला वाटत नाही? फक्त दोन इंडस्ट्रीज नाही, मला तर वाटतं दिस इज अँड दिस होपफुली खरं ठरावं. दिस इज अ बिगिनिंग ऑफ अ न्यू एरा इज वॉट आय फील. कारण फक्त तेलुगू इंडस्ट्री नाही तर आता तमिळ इंडस्ट्री, मल्याळम इंडस्ट्री, कन्नडा तर ऑलरेडी KGFची आलीच आहे, पण गुजराती फिल्म्स, मराठी फिल्म्स, बेंगॉली फिल्म्स, पंजाबी फिल्म्स, अशा स्केलची जी इंडस्ट्री फिल्म कारण सगळ्या आता मराठीत असं होतं की बजेट कसे वाढवायचे, कारण महाराष्ट्रापुरतं आपली फिल्म असते, मग ती सगळ्यांपर्यंत पोहोचेल नाही पोचणार, मग त्याची बजेट जास्ती नको. आता तसं राहिलं नाही आहे किंवा आता गोष्टी ज्या झपाट्याने बदलतील. कारण मराठी फिल्म्स पण मी ऐकलं आहे की वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये आता डब होणार आहेत आणि पॅन इंडिया रिलीज होणार आहेत. कारण आजचं जे आपलं क्राऊड आहे, मिलेनियल पॉप्युलेशन आहे, त्यांचं असं झालं आहे की मला आता परफॉर्मन्स बघायचं आहे, मला तुम्ही चांगली एंटरटेनिंग फिल्म द्या. म्हणजे काही जणांना अल्लू अर्जुन कोण कदाचित माहितीही नसेल नॉर्थ साईडला, पण आज पुष्पामुळे ते घराघरात पोचलेत. आज त्यांना माहिती आहे अल्लू अर्जुन. आज ते फाइंड आउट करतील की अजून साऊथचे असे कोण स्टार. सिमिलरली मराठी इंडस्ट्रीमध्ये कोण आहे किंवा हिंदीमध्ये कोण आहे, तर सगळ्यांची काय म्हणतात एक रीच वाढेल, सगळ्यांची कपॅसिटी वाढेल, सगळ्यांचं स्टार्डम वाढेल, रेव्हेन्यूज वाढतील, बजेट्स वाढतील. एकंदरीत मला असं वाटते की पिक्चर जरा चांगल्यासाठी बदलावं. शेवटचा प्रश्न, कारण बड्डे आहे, आपण बड्डेला नाही म्हणतो की हे वर्ष गेलं कसं रे बाबा माझ्यासाठी. ते तुमच्यासाठी हे वर्ष गेलं कसं? नाही, खूप उत्तम. म्हणजे खरंच खूप छान गेलं हे वर्ष. आम्ही या वर्षात 9 रसाची सुरुवात केली, त्यानंतर माझी तुझी रेशीम गाठ, आम्ही स्लॉट लीडर्स झालो. म्हणजे सिरियल आज फक्त महाराष्ट्रातच नाही तर इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर इतके लोक बघतायत आणि लकीली ZEE5 असल्या कारणाने ती जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते. आणि मग तो प्रश्न बॅक ऑन टीव्हीचा, त्याचं उत्तर हेच. एक्झॅक्टली. सो ते बघितलं जाते, ते लोकांना ते काम आवडते, सिरियल आवडते. आज इतकी लहान लहान मुलांपासून म्हणजे सिनियर सिटिझन्सपर्यंत जे आजी आजोबा आहेत ते येऊन सांगतात की अरे खूप बरं वाटतंय, मज्जा येते बघायला आम्हाला. सो हे प्रेक्षकांचं प्रेम पाहिजे. आणि त्यानंतर यू एंड इट ऑन विथ समथिंग लाईक पुष्पा. सो हे जे पुष्पानी परत जे काही वेगळं धमाका केला आहे त्याबद्दल काय वादच नाही. इनफॅक्ट या बड्डेला सुद्धा एका सरप्राईजनी सुरुवात करायचं चाललं आहे. सो ते लवकरच होईल. बट येस, आय एम एक जी फिल्म मी केली आहे, जी शूट केली आहे फिल्म, आय एम व्हेरी एक्सायटेड अबाउट दॅट फिल्म. एक हिंदी फिल्म आहे ती, फॉक्स स्टार स्टुडिओजसाठी. त्यानंतर महेश मांजरेकरांबरोबर मी एक मराठी फिल्म केली आहे, सो ती या वर्षामध्ये रिलीज होईल. सो हे वर्ष खूपच छान होतं, वर्क वाईज, करिअर वाईज, फेम वाईज. अँड या आय एम व्हेरी हॅपी. आय जस्ट होप की जसं कोणीतरी एका पोस्टमध्ये लिहिलं होतं की पुष्पा द राईज सारखंच श्रेयस द राईज अगेन. इथे वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त साम TV.